नमस्कार, संध्या फूड पॉइंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल चीज चिली सँडविच. आता आपण बनवून घेऊया हिरवी चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, लिंबू, साखर, मीठ आणि पाणी. आता आपण चटणी करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता हे सर्व साफ टाकून पण थोडंसं पाणी टाकून आधी वाटून घेऊयात. आता आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि थोडंसं लिंबू पिळूयात. आणि आता आपण सँडविच तयार करायला घेऊयात. आता आपण सँडविचचं स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी 2 मीडियम साइज कॅप्सिकम बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 मीडियम साइज कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. आता हे 1 वाटी बारीक किसून घेतलेलं चीज आहे आणि हे 1 वाटी क्यूब्स मध्ये कापलेलं चीज आहे. हे दोन्ही एकत्र करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा पिझ्झा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे आपण जी हिरवी चटणी करून घेतली होती ना ती टाकायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि हे ब्रेड मध्ये स्टफ करून घ्यायचं. आता आपण सँडविच तयार करून घेऊया. त्यासाठी स्टफिंग करूयात. तर इथे मी ब्रेड घेतलाय. ब्रेड वरती आपण हे तयार केलेलं स्टफिंग ठेवूयात. आणि ब्रेडच्या ह्या स्लाइसला आपण मेयोनीज लावून घेऊयात. रेडी आहे सँडविच. ते आता आपण हे सँडविच आहे ना हे सँडविच मेकर आणि तव्यावरती दोन्हीवरती तयार करूयात. आपण गॅसवर सँडविच मेकर ठेवलाय. आपण सँडविच मेकर मध्ये पण सँडविच बनवूया आणि साइड बाय साइड तव्यावरती पण कसं बनवायचं तेही बघून घेऊया. आपण पहिलं सँडविच मेकर मध्ये कसं करायचं ते बघून घेऊया. तर हा गरम झालेला आहे. गॅस बारीक करते. त्याला खालून बटर लावायचं. त्याच्यामध्ये सँडविच ठेवायचं आणि वरतून सँडविचला बटर लावायचं. आणि बंद करून हे फ्लिप करायचं. साधारण 1 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचंय खालच्या साईडनी. चेक करायचं की त्याला आपल्याला कलर आला आहे का नाही. अजून थोडंसं भाजायला पाहिजे. या साईडने चांगला आलेला आहे. जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिट लागतो तयार व्हायला. आता आपलं सँडविच तयार झालंय. आपण हे काढून घेऊया. आता आपण तव्यावरती कसं करायचं ते बघून घेऊया. तव्याला पण खालून बटर लावायचं. गॅस बारीकच ठेवायचा.
सेम प्रोसिजर करायचे. ब्रेडला वरतून बटर लावायचे. आणि गॅस मीडियम आचेवरती ठेवायचा आहे. सँडविच असं प्रेस करून घ्यायचंय आणि फ्लिप करायचं. एक ते 2 मिनिटांनंतर आपलं सँडविच तयार होतं याच्यामध्ये. आता आपलं सँडविच खाण्यासाठी रेडी आहे.